Hello students, today in mathematics lecture we will see the mathematics part 1 first second chapter matrices. Students, in this part 1 there are 7 chapters. First chapter is mathematical logic, second chapter is matrices, third chapter is trigonometric functions, fourth chapter is pair of straight lines, fifth chapter is vectors, sixth chapter is line and plane, and seventh chapter is linear programming problems. And students, in today's lecture we will see the second chapter, matrices. Students, in the 12th standard we have already learned the what is matrices and types of matrices, and some types of the solution of matrices. In the 11th standard we learn, and in the in 12th standard we learn the cofactor matrix, minors of the matrices, and some examples of the matrices. Students, in the matrix chapter two methods are there. First method is row transformation method, and in this transformation method two types are there. First type is row transformation method, and second type is column transformation method. And students, second type is the adjoint method. In this method we solve the example by using cofactor matrix, adjoint of the matrix, and then we find the inverse of the given matrix. And students, two more the applications of this matrices. First application is matrix inversion, and second application is matrix reduction. Students, in the matrices, the elementary row transformation method is a matrix of using the six operation in this elementary transformation method. Here three of which are due to row and three of which are due to column. Now they are, first is interchanging of any two rows or any two columns, means interchange of the rows, two rows, any two rows, and interchange of any two columns. Like suppose if we interchange the ith row and jth row. Students, here ith row is one row and jth row is other row, and interchanging these two row means ith row interchange with jth row, means we replace this ith row in the place of jth row, and we replace the jth row in the place of ith row. Manje kay students, jar aplyala ek matrix dilela asel, samjha ekat 2 by 2 matrix dilela aahe, apan example pahuya tyachyavarcha. Ita matrix dilela aahe, a matrix 2 by 2 order cha aahe. Yamadhe matrix madhe ha 1 2 jo aahe to row madhe aahe, 3 4 je aahe te row madhe aahe, yala row manaycha. Adve जे असतील एलिमेंट्स ते रोज, आणि उभे जे एलिमेंट्स असतील त्याला म्हणायचं कॉलम्स. इथे 1 2 हे रो मध्ये आहेत, हॉरिझॉन्टल आहेत, आणि व्हर्टिकल एलिमेंट्स जे असतील त्याला कॉलम्स म्हणायचं. या मॅट्रिक्स ए मध्ये 1 2 हे फर्स्ट रो मध्ये आहे आणि 3 4 हे सेकंड रो मध्ये आहेत. आपल्याला जर रो ऑपरेशन करायचं आहे किंवा इंटरचेंज करायचे दोन रोज, फर्स्ट रो इंटरचेंज विथ द सेकेंड रो, मीन्स आर वन इंटरचेंजेस टू आर टू, वी गिव्स द न्यू मॅट्रिक्स 3 4 इन द फर्स्ट रो अँड
1 2 in the second row म्हणजे आपण काय केलं हे जे 1 2 होते ते आपण सेकंड रो मध्ये घेतले म्हणजे 3 4 च्या जागेवर घेतले आणि 3 आणि 4 जे एलिमेंट्स होते ते आपण 1 2 च्या जागी लिहिले म्हणजे सेकंड रो जो आहे तो फर्स्ट रो च्या जागी लिहिला आणि फर्स्ट रो जो आहे तो सेकंड रो च्या जागी लिहिलेला आहे तसेच आपण कॉलम इंटरचेंजेस पण करू शकतो दुसरा ऑपरेशन काय आहे आपलं कॉलम इंटरचेंजेस आपल्याला दोन कॉलम इंटरचेंज करायचे आहेत आता आपल्याला इथे मॅट्रिक्स जो दिलेला आहे तो 2 बाय 2 ऑर्डरचा आहे म्हणजे आणि या मॅट्रिक्स मध्ये 1 आणि 3 हा पहिला कॉलम आहे आणि दुसरा कॉलम आहे 2 4 हे इंटरचेंज करायचे म्हणजे काय सेकंड कॉलम हा फर्स्ट कॉलमच्या जागी लायचा आणि फर्स्ट कॉलम हा सेकंड कॉलमच्या जागी लायचा म्हणजे काय C1 इंटरचेंजेस टू C2 मींस वी रिप्लेस द 2 4 इन द प्लेस ऑफ फर्स्ट कॉलम अँड वी राईट द 1 3 इन द प्लेस ऑफ सेकंड कॉलम राईट नाउ नोट फॉर दॅट A इज नॉट इक्वल टू 3 4 अँड 1 2 अँड विच इज नॉट इक्वल टू 2 1 अँड 4 3 बट वी राईट इट एज A इज इक्विवलेंट टू 3 4 अँड 1 2 अँड A इज इक्विवलेंट टू 2 1 अँड 4 3 हे इक्वल नाही आहेत पण त्याच्या सिमिलर आहेत किंवा इक्विवलेंट आहेत असं आपण त्याला म्हणू शकतो हा सिम्बॉल जो आहे तो इक्विव्हॅलेंट साठी आपण यूज करतो दिस सिम्बॉल इज रीड ऍज इक्विव्हॅलेंट टू नाव नेक्स्ट पॉइंट इज बी पॉइंट इज मल्टिप्लिकेशन ऑफ द एलिमेंट्स ऑफ एनी रो ऑर कॉलम सॉरी सगळंच गेलं पेज बर का एक मिनिट इथे हा मल्टिप्लिकेशन ऑफ एलिमेंट्स ऑफ एनी रो ऑर कॉलम बाय नॉन झिरो स्केलर्स म्हणजेच आपल्याला इथे मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन मध्ये एका स्केलर मल्टिपल एलिमेंटनं त्या मॅट्रिक्सच्या रोला किंवा कॉलमला मल्टिप्लाय करायचं आहे म्हणजेच काय समजा आपल्याला पहिला रो आहे किंवा सेकंड रो आहे सेकंड रो ला एखाद्या व्हॅल्यू ना एखाद्या नॉन झिरो एलिमेंट ना मल्टिप्लाय करायचा आहे फॉर एक्झाम्पल इफ इथं मॅट्रिक्स दिलेला आहे ए मॅट्रिक्स दिलाय 0 टू 3 4 हिअर मॅट्रिक्स ए इज 0 टू 3 4 अँड वी टेक द ऑपरेशन हिअर आर टू आपल्याला ऑपरेशन कोणत्या रो मध्ये करायचं आहे आर टू मध्ये करायचं आहे म्हणून आपण आर टू अशा पद्धतीने लिहिणार यावरती ऑपरेशन करणार आहोत काय ऑपरेशन करणार आहोत तर आर टू ह्या रोला 4 ने मल्टिप्लाय करणार आहोत म्हणून आपण याला कसं लिहिणार आर टू इंटरचेंजेस आर टू टू 4 आर टू या पद्धतीने आपण याला चेंज करणार आहोत म्हणजेच ए इज इक्विव्हॅलंट टू आता पहिला रोला आपण काहीच चेंजेस करणार नाहीत म्हणजे 0 टू हा रो आहे तसा राहील पण दुसरा रो जो आहे त्याला आपण 4 न मल्टिप्लाय करणार आहोत म्हणजेच हा रो 3 4 ला आपण 4 न मल्टिप्लाय करणार 3 न 4 ला मल्टिप्लाय करायचं आणि 4 ला आपण 4 न मल्टिप्लाय करायचं म्हणजे 4 इंटू 3 12 अँड 4 इंटू 4 16 या पद्धतीनं आपण सेकंड रो ला 4 न मल्टिप्लाय केलेला आहे तसंच आपण कॉलम मल्टिप्लिकेशन मध्ये पण करू शकतो एकाच कुठल्या तरी कॉलमला जर मल्टिप्लाय करायचं असेल आपल्याला समजा आपल्याला फर्स्ट कॉलमला मायनस 3 ने मल्टिप्लाय करायचं आहे त्या एक्झाम्पल मध्ये आपण फर्स्ट कॉलमला मायनस 3 ने मल्टिप्लाय करूयात म्हणजेच त्याला कसं लिहू शकतो आपण तर 0 ला मायनस 3 ने मल्टिप्लाय केल्यानंतर आन्सर तर 0च येणार आहे आणि 3 ला मायनस 3 ने मल्टिप्लाय केल्यानंतर आन्सर मायनस 9 येणार आहे आणि सेकंड कॉलम जो आहे तो ऍज इट इजच राहणार आहे कारण आपण मल्टिप्लिकेशन फक्त फर्स्ट कॉलम मध्ये केलेलं आहे सेकंड कॉलम मध्ये मल्टिप्लिकेशन केलेलं नाहीये या पद्धतीचे जे मल्टिप्लिकेशन आहेत त्याला आपण मल्टिप्लिकेशन ऑफ एलिमेंट ऑफ एनी टू रो ऑर कॉलम एनी रो ऑर कॉलम बाय नॉन झिरो स्केलर म्हणजे एखाद्या स्केलर एलिमेंटने आपण रो ला आणि कॉलमला मल्टिप्लाय करू शकतो आता सेकंड थर्ड पॉइंट जो आहे ऑफ द एलिमेंट्स ऑफ एनी रो
or column to corresponding elements of any other row or column. म्हणजेच काय, आपल्याला इथे रो ऑपरेशन करायचं आहे किंवा कॉलम ऑपरेशन करायचं आहे. आपण डायरेक्ट एक्झाम्पल पाहू. थिअरटिकल पार्ट सांगितला तर लक्षात नाही येणार, पण एक्झाम्पल तुम्ही समजून घेतलं तर तुमच्या लक्षात येईल की रो ऑपरेशन कशा पद्धतीने करायचं आहे. ठीक आहे, आपण एक्झाम्पल पाहूयात. इफ मॅट्रिक्स ए इज -1, 4 अँड 2, 5, ह्या मॅट्रिक्स ए मध्ये -1, 4 हे पहिल्या रो मध्ये लाय झालेले आहेत आणि 2 आणि 5 हे सेकंड रो मध्ये लाय झालेले आहेत. बरोबर. आणि आपण एक स्केलर घेणार आहे, के घेऊया त्याला, त्याला के म्हणूयात, तो 2 घेऊयात, 2 घेऊयात. ठीक आहे. हिअर द व्हॅल्यू ऑफ स्केलर के इज 2. देन वी टेक द ऑपरेशन इन आर वन. फर्स्ट रो मध्ये करणार आहोत ऑपरेशन आपण, म्हणून आर वन इंटरचेंज 2, आर वन प्लस 2 टाइम्स आर 2. आपण ऑपरेशन काय करणार आहोत, आर वन प्लस 2 टाइम्स आर 2. आता हे ऑपरेशन कशा पद्धतीने करायचं, ते कुठे करणार आहोत, आपण आर वन मध्ये करणार आहोत. बरोबर. मग याला लिहिताना आर वन प्लस 2 टाइम्स आर 2 या पद्धतीने ऑपरेशन करणार आहोत. मग आर वन प्लस चा एलिमेंट कोणता आहे, -1 प्लस 2 इंटू आर टू प्लस चा एलिमेंट कोणता आहे, 2 आहे. म्हणजेच याला आपण -1 प्लस 2 इंटू 2 अशा पद्धतीने रिप्रेझेंट करणार आहोत, कारण आपण इथे रो ऑपरेशन या पद्धतीने केलेलं आहे. बरोबर. तसेच आपण पुढच्या एलिमेंट साठी पाहूयात. 4, आर वन काय आहे, 4 प्लस 2 आर 2, आर टू काय आहे, 5 आहे. म्हणजेच आपण 4 प्लस 2 5 इंटू 5 असं याला लिहिणार आहोत. आता आपण हे ऑपरेशन फक्त फर्स्ट रो साठी केलेलं आहे. बरोबर. मग यावेळेस सेकंड रो ऍज इट इज राहणार आहे. ठीक आहे. मग हे जे कॅल्क्युलेशन आहे फर्स्ट रो मधलं ते आपण करून घेणार आहोत. -1 प्लस 4 काय येईल, 3 येईल. आणि 4 प्लस 10 किती येतील, 14. हिअर द मॅट्रिक्स ए इज इक्विवेलेंट टू 3, 14 अँड 2, 5. म्हणजेच या पद्धतीने आपलं मॅट्रिक्स ए ऑपरेशन येणार आहे, रो ऑपरेशन त्यावरच. त्याच पद्धतीने आपण कॉलम ऑपरेशन पण करू शकतो. मग कॉलम ऑपरेशन मध्ये काय करणार, तर फक्त ज्या कॉलम मध्ये आपल्याला ऑपरेशन करायचं आहे ते आपण फक्त सेकंड कॉलम मध्ये करणार आहोत. समजा इथे दिलेलं आहे C2 इंटरचेंजेस 2 C2 प्लस -3 इंटू C1. आपण काय करणार आहोत, C2 मध्ये -3 न C1 ला मल्टिप्लाय करून ऍड करणार आहोत. बरोबर. मग आपण यामध्ये हा पाय, हा कॉलम C2, हा कॉलम, हा फर्स्ट कॉलम, हा सेकंड कॉलम आहे 4, 5, हा सेकंड कॉलम आहे. आता आपल्याला ऑपरेशन कोणत्या कॉलम मध्ये करायचंय, सेकंड कॉलम मध्ये आपल्याला ऑपरेशन करायचं आहे. बरोबर. मग एक मिनिट, मी अनोटेशन पेन घेते. हा, आता हा आपला सेकंड कॉलम आहे. बरोबर. यामध्ये आपल्याला ऑपरेशन करायचं आहे. काय ऑपरेशन करायचं आहे, तर C2 इंटरचेंजेस 2 C2 प्लस -3 C1. बरोबर. मग आपण काय करणार आहोत, इथे आता मॅट्रिक्स ए मध्ये -1 आहे तसाच राहणार आहे आणि 2 पण आहे तसाच राहणार आहे, पण सेकंड कॉलम मध्ये ऑपरेशन होणार आहे C2. C2 कोण आहे, 4 प्लस -3 इंटू C1. C1 काय आहे, -1 आहे. ठीक आहे. या पद्धतीने याचं मल्टिप्लिकेशन करणार आहोत आपण. तसंच आता सेकंड इलेमेंट, सेकंड कॉलम मधला सेकंड इलेमेंट जो आहे तो 5 आहे. यामध्ये आपल्याला ऑपरेशन करायचं आहे, C2 प्लस -3 ने मल्टिप्लाय करतोय इंटू -3 इंटू C1. हिअर C1 इज 2 इंटू 2. म्हणजे आपल्याला जर ह्या मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन केलं, सॉरी रो कॉलम ऑपरेशन केलं, तर हा -1 पहिला कॉलम जो आहे तो
तो आहे तसंच राहणार आहे, त्यामध्ये काही चेंज होणार नाहीये. पण सेकंड कॉलम मध्ये आपण जे कॉलम ऑपरेशन केलेलं आहे ते आपण पाहूयात. फोर प्लस मायनस थ्री इंटू मायनस वन, आता मायनस थ्री इंटू मायनस वन काय येणार आहे, थ्री येणार आहे बरोबर. आणि फोर प्लस थ्री किती आले, फोर प्लस थ्री सेवन आले. ठीक आहे, तसंच इथे माय फाईव्ह प्लस मायनस थ्री इंटू टू म्हणजेच फाईव्ह मायनस सिक्स, फाईव्ह मायनस सिक्स किती येतील, मायनस वन येईल ना बरोबर. मग याला आपण या पद्धतीनं इक्विव्हॅलेंट करणार आहोत, इक्विव्हॅलेंट विच इज नॉट इक्वल टू ए, विच इज इक्विव्हॅलेंट टू ए. मायनस वन मायनस टू हे पहिल्या कॉलम मधले एलिमेंट आहे तसे राहतील, फक्त ऑपरेशन आपण सेकंड कॉलम मध्ये केलेलं आहे त्या व्हॅल्यूज चेंज होतील, त्या काय येतील, सेवन आणि मायनस वन येतील. अशा पद्धतीने हे एक्झाम्पल्स सॉल्व करायची आहेत. ठीक आहे, आपण पुढच्या पॉइंट कडे जाऊयात. एक्झाम्पल इथे आपण एक्झाम्पल पाहिले पाहूयात, अजून आपण पाहिलेलं आहे त्याचं एक्झाम्पल. आता या एक्झाम्पल मध्ये काय सांगितलंय, मॅट्रिक्स ए दिलेला आहे, इफ मॅट्रिक्स ए इज वन झिरो मायनस वन थ्री अप्लाय द ट्रान्सफॉर्मेशन आर वन इंटरचेंजेस टू आर टू ऑन मॅट्रिक्स ए. ओके, नाउ हियर वी राईट द मॅट्रिक्स ए इज वन झिरो मायनस वन थ्री अँड हियर वी टेक द ऑपरेशन मायनस वन इंटरचेंजेस टू मायनस टू वी गिव्स the a is equivalent to minus 1 3 and 1 0. Here we students in this matrix just we replace the second row in the place of the first row and we replace the first row in the place of second row like that. So see the second example. Here the matrix a is 1 0 2 2 3 4. Apply the transformation C1 interchanges to C1 plus 2 C3. आता आपण ऑपरेशन कोणत्या कॉलम वरती करणार आहोत, C1 वरती करणार आहोत. काय करणार आहोत, ज्या मॅट्रिक रो वरती किंवा कॉलम वरती आपण ऑपरेशन करणार आहोत तो कॉलम लिहायचा, तो कॉलम किंवा त्या कॉलम मधला एलिमेंट प्लस ज्या कॉलम बरोबर त्याचं कॅल्क्युलेशन करणार आहोत त्या कॉलम बरोबर त्याचं कॅल्क्युलेशन करणार आहोत. म्हणजेच काय, सी वन प्लस टू टाइम्स सी थ्री असं करणार आहोत बरोबर. मग इथे मॅट्रिक्स ए दिलेला आहे आपल्याला वन झिरो टू टू थ्री फोर बरोबर. आणि आपण ह्याच्यावरती ऑपरेशन करणार आहोत पहिल्या कॉलम वरती. पहिला कॉलम कोण आहे, वन टू आहे बरोबर. म्हणजेच झिरो थ्री आणि टू फोर ऍज इट इज राहतील, त्यामध्ये काही चेंजेस होणार नाहीये. आपण चेंज कोणामध्ये करणार आहोत, तर फर्स्ट कॉलम मध्ये करणार आहोत. काय करणार आहोत, तर पहिल्या कॉलमला पहिल्या कॉलम मध्ये आपण ऍड करणार आहोत कॉलम थर्डला टू न मल्टिप्लाय करून बरोबर. मग आपण याला कसं लिहिणार, तर पहिल्या कॉलम मधला एलिमेंट काय आहे, फर्स्ट एलिमेंट वन प्लस टू इंटू सी थ्री चा एलिमेंट काय आहे, टू आहे बरोबर. तसंच आता सेकंड इलेमेंट कसं लिहिणार आहोत, फर्स्ट कॉलम मधला सेकंड इलेमेंट खालचं इलेमेंट, आता टू प्लस टू इंटू सी थ्री, सी थ्री इलेमेंट काय आहे, फोर आहे, तो मल्टिप्लाय करणार आहोत. आणि सेकंड रो आणि थर्ड रो ऍज इट इज राहतील बरोबर. आता आपण हे ऑपरेशन जे केलेलं आहे त्याचं कॅल्क्युलेशन करूयात. वन प्लस फोर फाईव्ह अँड फोर इंटू टू एट, एट प्लस टू टेन. मग आपला इथे पहिला कॉलम जो आहे तो काय येईल, फाईव्ह टेन. आणि दुसरा आणि तिसरा कॉलम ऍज इट इज राहतील. या पद्धतीने हे कॉलम ऑपरेशन असतात. त्याच पद्धतीने रो ऑपरेशन पण आपण पाहिलेलं आहे. मग आता इथे आपल्याला काय करायचं, ह्या पुढच्या एक्झाम्पलमध्ये रो ऑपरेशन पण करायचं आहे आणि कॉलम ऑपरेशन पण करायचं आहे. म्हणजेच काय, पहिल्यांदा आपण काय करणार, पहिल्यांदा रो इंटरचेंजेस करणार आर वन इंटरचेंजेस टू आर टू आणि त्यानंतर अँड देन सी वन प्लस टू टाइम्स सी थ्री हे आपण ऑपरेशन करणार आहोत मॅट्रिक्स ए वरती. ठीक आहे, पहिल्यांदा आपण आर वन इंटरचेंजेस टू आर टू करून घेऊयात. इथे आपल्याला मॅट्रिक्स ए दिलेला आहे वन टू मायनस वन आणि थ्री मायनस टू फाईव्ह दिलेला आहे बरोबर. हा मॅट्रिक्स जो आहे
तो 2 by 3 order चा matrix आहे आणि आपल्याला operation करायचं आहे r1 interchanges to r2 म्हणजे आपला जो matrix आहे हा a matrix त्यामधला second row जो आहे तो first row च्या जागी replace करणार आहोत आणि first row जो आहे तो second row च्या जागी replace करणार आहोत या पद्धतीने आपण हा matrix a हा equivalent to काय येईल मग 3 minus 2 5 हाफ सेकंड रो होता तो फर्स्ट रो च्या जागी लिहिला आणि 1 2 minus 1 हा फर्स्ट रो होता तो सेकंड रो च्या जागी लिहिला आहे या पद्धतीने रो ऑपरेशन झालेला आहे आता पुढचं आपण कॉलम ऑपरेशन करूयात की आपल्याला ते ऑपरेशन कोणत्या कॉलम मध्ये करायचे तर c1 मध्ये करायचे की ते आपल्याला इथे सांगितलेलं आहे की c1 इंटरचेंजेस टू c1 प्लस 2 टाइम्स c3 हे आपल्याला ऑपरेशन त्यामध्ये करायचं आहे ठीक आहे मग आपण काय करूयात इथे 3 आणि 1 हा c1 फर्स्ट कॉलम मध्ये आहे आणि सेकंड कॉलम आणि थर्ड कॉलम जो आहे ते एज इट इज राहणार आहे आपला कॅल्क्युलेशन जे आहे ते फर्स्ट कॉलम मध्ये होणार आहे फक्त मग इथे 3 प्लस 2 टाइम्स c3 c3 काय आहे 5 आहे ठीक आहे 3 प्लस 2 टाइम्स 5 आणि सेकंड आणि थर्ड कॉलम एज इट इज राहतील आता सेकंड रो मधला फर्स्ट एलिमेंट किंवा फर्स्ट कॉलम मधला खालचा एलिमेंट जो आहे त्यावरती आपण ऑपरेशन करणार आहोत कॉलम मध्ये करतोय ना फर्स्ट कॉलम मध्ये करतोय मग 1 प्लस 2 इनटू माइनस 1 अँड 2 अँड माइनस 1 एज इट इज आता हे कॅल्क्युलेशन करूयात आपण फर्स्ट कॉलम मधलं 5 2 10 5 इनटू 2 10 10 प्लस 3 13 13 आणि सेकंड एलिमेंट जो आहे हा खालचा तो काय येणार आहे माइनस 2 प्लस 1 माइनस 1 म्हणजे हा आपला जो आलेला मॅट्रिक्स आहे तो कॉलम ट्रान्सफॉर्मेशन करून आलेला मॅट्रिक्स आहे ठीक आहे या पद्धतीने एक्सरसाइज आहे तुम्हाला दिलेली एक्सरसाइज सॉल्व करण्याचा प्रयत्न करा सॉल्व करायला काय अडचण आली तर विचारा आता पुढचा पॉइंट जो आहे तो इनव्हर्स ऑफ अ मॅट्रिक्स म्हणजे आपल्याला मॅट्रिक्सचा इनव्हर्स फाइंड आउट करायचा आहे आता इनव्हर्स ऑफ अ मॅट्रिक्स म्हणजे काय हे अगोदर समजणं गरजेचं आहे मग आता आपण ज्यावेळेस आपल्याला आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्यावेळेस आपल्याला मॅट्रिक्सचा इनव्हर्स फाइंड आउट करायचा असतो त्यावेळेस तो मॅट्रिक्स जो आहे तो स्क्वेअर मॅट्रिक्स असायलाच पाहिजे जर स्क्वेअर मॅट्रिक्स असेल तरच आपण इनव्हर्स फाइंड आउट करू शकतो जर दिलेला मॅट्रिक्स हा स्क्वेअर मॅट्रिक्स नसेल रेक्टॅंग्युलर मॅट्रिक्स असेल म्हणजेच काय आता रेक्टॅंग्युलर मॅट्रिक्स काय आणि स्क्वेअर मॅट्रिक्स काय हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे की हे आपण 11th स्टँडर्ड मध्ये शिकलेलो होतो तरी मी एकदा तुम्हाला रिव्हिजन म्हणून सांगते तर रेक्टॅंग्युलर मॅट्रिक्स मध्ये रो आणि कॉलम हे सेम नसतात म्हणजेच काय आपण अगोदरच्याच एक्झाम्पल मध्ये पाहिलेलं आहे की यामध्ये दोन रो आहेत आणि तीन कॉलम आहेत म्हणजेच ह्या मॅट्रिक्सची जी ऑर्डर आहे ती 2/3 आहे आपण रो इंटू कॉलम असं करतो ना इथे 2 रोज आहेत आणि 3 कॉलम्स आहेत म्हणजे याची ऑर्डर काय आली 2/3 आली बरोबर म्हणजे हा स्क्वेअर मॅट्रिक्स झाला का नाही झाला कारण इथे कॉलम नंबर ऑफ कॉलम्स आणि नंबर ऑफ रोज हे सेम नाही आहेत इथे नंबर ऑफ रोज 2 आहेत आणि नंबर ऑफ कॉलम्स 3 आहेत म्हणजे हा स्क्वेअर मॅट्रिक्स नाहीये म्हणजे या पद्धतीच्या मॅट्रिक्सला रेक्टॅंग्युलर मॅट्रिक्स म्हणायचंय की जिथे स्क्वेअर इलेमेंट त्यांची ऑर्डर जी आहे इलेमेंट्सची ती सेम नसते आणि स्क्वेअर मॅट्रिक्स कशाला म्हणायचं तर ज्या मॅट्रिक्स मध्ये कॉलम नंबर ऑफ कॉलम्स आणि नंबर ऑफ रोज हे सेम असतील अशा कॉलम्सला काय अशा मॅट्रिक्सला काय म्हणायचं स्क्वेअर मॅट्रिक्स म्हणायचं ठीक आहे की ज्या मॅट्रिक्स मध्ये ऑर्डर ही सेम असेल त्या मॅट्रिक्सची अशा मॅट्रिक्सला स्क्वेअर मॅट्रिक्स म्हणायचं ठीक आहे आपण डेफिनेशन पाहूयात इथे काय दिले इफ ए इज अ स्क्वेअर मॅट्रिक्स ऑफ अ ऑर्डर एम अँड इफ देअर एक्झिस्ट अनदर स्क्वेअर मॅट्रिक्स बी ऑफ द सेम ऑर्डर सच दॅट ए बी इज इक्वल टू बी ए इज इक्वल टू आयडेंटिटी वेअर आय इज द आयडेंटिटी मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर एम देन बी इज कॉल्ड ऍज द इनव्हर्स ऑफ मॅट्रिक्स ए अँड विच इज डिनोटेड बाय ए इनव्हर्स आता स्टुडंट याचाच अर्थ काय होतो या डेफिनेशन मध्ये दिलेला की तुम्हाला दोन मॅट्रिक्स दिलेले आहेत ए बी मॅट्रिक्स आहेत
आणि त्या एबी मॅट्रिक्सचं मल्टिप्लिकेशन केलं, एबी मॅट्रिक्सचं मल्टिप्लिकेशन केलं तर तुम्हाला आयडेंटिटी इलिमेंट येणार आहे, बरोबर. तसंच बी इंटू ए जर या पद्धतीनं मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन केलं तरी सुद्धा तुम्हाला इलेमेंट आयडेंटिटीच मिळणार आहे, किंवा मॅट्रिक्स जो आहे तो पुढचा मल्टिप्लिकेशन करून येणारा मॅट्रिक्स पण आयडेंटिटीच मॅट्रिक्स येणार आहे. म्हणजेच ए इंटू बी इज इक्वल टू पी इंटू ए इज इक्वल टू आयडेंटिटी मॅट्रिक्स. यामध्ये स्टुडंट्स हा जो मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन आहे ए इंटू बी आणि हे जे मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन आहे बी इंटू ए जर सेम येत असतील तर, सेम म्हणजेच काय आयडेंटिटी येत असतील तर त्यांचं मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन करून दोन्ही पद्धतीनं ए इंटू बी न सुद्धा आणि बी इंटू ए न सुद्धा जर आयडेंटिटी मॅट्रिक्स येत असेल तर ए हा बीचा इन्वर्स असणार आहे आणि बी हा एचा इन्वर्स असणार आहे. या पद्धतीने याला आपण म्हणणार आहोत. इथे जर त्यांचं मल्टिप्लिकेशन आयडेंटिटी येत असेल तर बी हा यामध्ये बी हा मॅट्रिक्स एचा इन्वर्स आहे आणि यामध्ये ए हा मॅट्रिक्स बीचा इन्वर्स आहे. आपण एक्झाम्पल पाहूयात त्यावरचं, ठीक आहे. वी वी युजिंग द नोटेशन ए इन्वर्स फॉर बी वी गेट द अबव इक्वेशन एज ए इंटू ए इन्वर्स इज इक्वल टू ए इन्वर्स इंटू ए इज इक्वल टू आयडेंटिटी. म्हणजेच स्टुडंट्स जर आपण मॅट्रिक्स बी ला जर ए इन्वर्स असं रिप्रेझेंट केलं तर या पद्धतीने आपण त्याला लिहिणार आहोत, ठीक आहे. नाव वी युजिंग द सेम डेफिनेशन वी कॅन सी से दॅट ए इज ऑल्सो इन्वर्स ऑफ बी. असंच याला आपण ए ला पण काय म्हणणार आहोत बीचा इन्वर्स. म्हणजेच काय तर बी इन्वर्स इज इक्वल टू ए, ठीक आहे. आपण एक्झाम्पल पाहूयात त्यावरचं. इथे मॅट्रिक्स ए दिलेला आहे 2 3 1 2, ठीक आहे. आता आणि मॅट्रिक्स बी दिलेला आहे 2 - 3 - 1 2. आपण मॅट्रिक्स ए आणि मॅट्रिक्स बी या दोन्ही मॅट्रिक्सचं मल्टिप्लिकेशन करूयात. म्हणजेच ए इंटू बी. स्टुडंट आपण 11th स्टँडर्ड मध्ये मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन पाहिलेलं आहे. दोन मॅट्रिक्सचं मल्टिप्लिकेशन करायचं म्हणजे काय करायचं हे तुम्हाला माहिती आहे. जरी माहिती नसेल तरी मी एकदा रिवाइज म्हणून तुम्हाला ह्या मॅट्रिक्सचं मल्टिप्लिकेशन सांगणार आहे, ठीक आहे. आता हा मॅट्रिक्स ए आहे आणि हा मॅट्रिक्स बी आहे, बरोबर. आता मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन करताना ह्या रोनं सेकंड मॅट्रिक्सच्या कॉलमला मल्टिप्लाय करायचं म्हणजे आपल्याला त्याचं आन्सर मिळणार आहे, ठीक आहे. म्हणजेच काय 2 × 2 = 4, ठीक आहे. प्लस 3 × −1 - 3 येणार आहे, ठीक आहे. अशा पद्धतीनं मी इथे व्यवस्थित लिहिते खालच्या साईडला. आता आपण या आपण या रोन मॅट्रिक्स ए च्या फर्स्ट रोन मॅट्रिक्स बी च्या फर्स्ट कॉलमला मल्टिप्लाय करणार आहोत. म्हणजे आपल्याला 1-1 प्लेसच्या इलेमेंटचा व्हॅल्यू मिळेल, ठीक आहे. म्हणजे 2 × 2 = 4 प्लस 3 × −1 - 3. मग आपण याला -3 लिहूयात. -3 4 × −3. आता इथे पहा, हा झाला पहिल्या इलेमेंटचा मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन केलं आपण. आता दुसऱ्या इलेमेंटसाठी याच रोन या कॉलमला आपण काय करूयात मल्टिप्लाय करूयात. 3 × −3 किती आले -9, बरोबर. आणि 3 × 2 किती आले 6. 3 × 2 किती आले 6 आले. प्लस 6, ठीक आहे. या पद्धतीने आता आपल्याला पुढच्या इलेमेंटची व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे. तर हा सेकंड कॉलम रो आहे त्यांना फर्स्ट कॉलमला मल्टिप्लाय करायचं. 1 × 2
2 आणि 2 इनटू मायनस 1 मायनस 2 ठीक आहे. तसेच आपण इथे पाहूयात कॅल्क्युलेशन. आता ह्याच फर्स्ट सेकंड रो न सेकंड कॉलमला मल्टिप्लाय करूयात. 1 इंटू मायनस 3 मायनस 3 प्लस 2 इंटू 2 4 या पद्धतीनं. तर आता 4 मायनस 3 किती येणार आहेत? 1 येणार आहे. आणि इथे मायनस 9 प्लस 6 मायनस 3 ऍक्च्युली इथे कॅल्क्युलेशन मध्ये काहीतरी पण या पद्धतीनेच करतात कॅल्क्युलेशन मल्टिप्लिकेशन. 3 इंटू मायनस 3 मायनस 9 आणि 3 इंटू 3 सॉरी 2 इंटू मायनस 3 मायनस 6 येईल इथे. सॉरी 3 ना नाही आपण 2 ना मल्टिप्लाय करणार. सॉरी 2 ना मल्टिप्लाय करणार. मायनस 6 प्लस 6 हा. तर आपण इथे काय होईल मग 4 मायनस 3 1 आणि मायनस 6 प्लस 6 0 2 मायनस 2 0 मायनस 3 प्लस 4 1 या दोन मॅट्रिक्सचं मल्टिप्लिकेशन केल्यानंतर आपला आन्सर काय येते आयडेंटिटी मॅट्रिक्स येतोय. हा झाला आपला 2x2 ऑर्डरचा आयडेंटिटी मॅट्रिक्स. इथे पहा हे मल्टिप्लिकेशन आलं या पद्धतीनं. तसंच हे ए बी इंटू ए केलं तरी पण आयडेंटिटीज येणार आहे. म्हणजेच काय बी इज ए इनवर्स हे अँड ए इज बी इनवर्स हे एकमेकांचे इनवर्स मॅट्रिक्स आहेत. ठीक आहे. ओके या पद्धतीने आपण असे एक्झाम्पल्स सॉल्व करणार आहोत. तुम्हाला हे लक्षात आलं काय मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन किंवा इनवर्स कशाला म्हणायचं काय आहे इनवर्स ते एक जण सांगेल इनवर्स काय आहे कशाला म्हणायचं इनवर्स या पद्धतीने मॅट्रिक्सचा इनवर्स आपण फाइंड आउट करणार आहोत. ठीक आहे. आता पुढचं एक्झाम पॉइंट पाहूयात. इनवर्स ऑफ ए नॉन सिंग्युलर मॅट्रिक्स बाय एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन. आता यामध्ये बाय डेफिनेशन ऑफ इनवर्स ऑफ मॅट्रिक्स ए इफ ए इनवर्स एक्झिस्ट देन ए इंटू ए इनवर्स इज इक्वल टू ए इनवर्स इंटू ए इज इक्वल टू आयडेंटिटी. लेट अस कन्सिडर द इक्वेशन ए इंटू ए इनवर्स इज इक्वल टू आयडेंटिटी. हियर ए इज the given matrix of order m and I is the identity matrix of order m. Hence, the only unknown matrix is A inverse. Therefore, to find A inverse, we have to first convert A into identity. This can be done by using elementary transformation. Here, we note that whenever any elementary row transformation is to be applied on the product AB is equal to C of two matrices A and B. If it is enough to apply it only on the prefactor A, B remains unchanged and apply the same row transformation to C. Now we will see the example. If matrix A is 1, 2, 3, 4 and matrix B is minus 1, 0, 1, 5, then the multiplication of these two matrix is 1 into 10 and 1 into 2. This is the matrix multiplication of A into B and we say that C. Now, if we required C to be transform to a new matrix by R1 interchanges to R2, then C is equivalent to 120 into and second row is 110. If the same transformation is used for A,
Then A is equivalent to 3, 4, 1, 2 and B remains unchanged. Then the product of AB is 3, 4 and 1, 2 into minus 1, 0, 1, 5, which is 1, 20 and 1, 10 as required. Students, यामध्ये जे matrix multiplication दिलेला आहे त्याचा तुम्ही मल्टिप्लिकेशन करून चेक करा या पद्धतीने आपण मल्टिप्लिकेशन करून हे आंसर येते की नाही ते ठीक आहे आणि आपल्याला a into a इनवर्स इज इक्वल टू आयडेंटिटी हे जे ऑपरेशन आहे वी यूज दिस सीरीज ऑफ कॉलम ट्रान्सफॉर्मेशन देन a इनवर्स इज इक्वल टू a इज इक्वल टू आयडेंटिटी नाउ कॉलम ट्रान्सफॉर्मेशन into row transformation A inverse into identity is equal to B. Here the value of A inverse is equal to B. Now if A is a given matrix of order 3 and it is non-singular, then we consider the matrix A is non-singular means their determinant of the given matrix is not equal to 0. This type of matrix is called as a non-singular matrix. Here the matrix A is A11, A12, A13 and second row is A21, A22, A23 and third row is A31, A32, A33 for reducing the above matrix to identity matrix. आपल्याला हा matrix A जो दिलेला आहे तो reduce करायचा identity matrix मध्ये त्यासाठी आपण ऑपरेशन करणार आहोत a इनवर्स इनटू a इज इक्वल टू आयडेंटिटी किंवा यालाच आपण असं पण लिहितो a इनटू a इनवर्स इज इक्वल टू आयडेंटिटी दोन्ही पद्धतीने आपण त्याला लिहू शकतो अगोदर इनवर्स लिहा किंवा नंतर इनवर्स लिहा काही फरक पडत नाही द आणि हे ऑपरेशन कसे करायचे कशा पद्धतीने ते आयडेंटिटी मध्ये कन्वर्ट करता येईल मॅट्रिक्स a ला त्यासाठी ऑपरेशन्स आहेत First operation is reduce the element 11 to 1. Manjes 11 plus jo element ahe, to aplela 1 la reduce karayacha ahe. Tithe element ka ala paijen? 1 ala paijen. Tasach second operation ka karayacha aplela? Reduce A21 and A31 to 0. Manjes kay? Tar aplela hya 1 cha base ghyun he don element ka karayche? 0 करायचे आहे त्यानंतर A22 प्लस एलिमेंट जो आहे हा तो आपल्याला 1 करायचा आहे त्यासाठी काय आपल्याला रो ऑपरेशन्स लागतील ते आपण करणार आहोत आणि त्यानंतर A12 प्लस एलिमेंट आणि A32 प्लस एलिमेंट म्हणजे वरचा आणि खालचा एलिमेंट जो आहे तो 0 ला रिड्यूस करायचा आहे त्यानंतर A33 प्लस एलिमेंट हा 1 ला रिड्यूस करायचा आहे हा 1 ला रिड्यूस केल्यानंतर याचा बेस घेऊन हे वरचे दोन एलिमेंट्स जे आहेत 23 प्लस एलिमेंट आणि 13 प्लस एलिमेंट हे दोन्ही एलिमेंट काय करायचे 0 ला रिड्यूस करायचे आहेत रिमेंबर दैट ए सिमिलर वर्किंग रूल बट नॉट द सेम कैन यूज इफ यू आर यूजिंग कॉलम ट्रान्सफॉर्मेशन आपण काही एक्झाम्पल्स पाहूयात त्यावरचे फाइंड विच ऑफ द फॉलोइंग मॅट्रायसेस आर इन्व्हर्टिबल आता यामधला कोणता मॅट्रिक्स इन्व्हर्टिबल आहे हे सांगायचे दिलेल्या एक्झाम्पल पैकी आता मॅट्रिक्स हा इन्व्हर्टिबल आहे की नाही ते कसं चेक करणार तर दिलेला मॅट्रिक्सचा डिटर्मिनंट फाइंड आउट करणार जर मॅट्रिक्सचा डिटर्मिनंट फाइंड आउट करून आलेली व्हॅल्यू जर 0 आली म्हणजेच डिटर्मिनंट ऑफ गिवन मॅट्रिक्स इज इक्वल टू 0 then the given matrix is singular matrix or hence which is not invertible okay and the given matrix is not equal to 0 the determinant of the matrix is not equal to 0 hence the matrix is non-singular non-singular hai means if the matrix B is non-singular hence the मॅट्रिक्स बी इज इन्व्हर्टिबल म्हणजेच काय जर दिलेला मॅट्रिक्सचा डिटर्मिनंट हा 0 आला तर आपल्याला
दिलेला मॅट्रिक्सचा आपण इनव्हर्स फाइंड आउट करू शकत नाही आणि जर मॅट्रिक्स डिटर्मिनंट व्हॅल्यू ही नॉट इक्वल टू झिरो आली तर आपण त्या मॅट्रिक्सचा इनव्हर्स फाइंड आउट करू शकतो. या पद्धतीने लक्षात ठेवा. ठीक आहे, आता पुढचं एक्झाम्पल पाहूयात आपण. इथलं पहिलं एक्झाम्पल पाहूयात. 2 1 4 2 हा मॅट्रिक्स दिलेला आहे ए. आता मॅट्रिक्स ए चा आपण डिटर्मिनंट फाइंड आउट करूयात, म्हणजे ह्याचा डिटर्मिनंट करायचा, कन्वर्ट करायचा. 2 1 4 2 डिटर्मिनंट मध्ये कन्वर्ट करून लिहिला आपण त्याला आणि इथे कॅल्क्युलेशन करूयात आपण त्याचं. 2 into 2 4 -4 इज इक्वल टू 0. म्हणजेच इथे डिटर्मिनंटची व्हॅल्यू 0 आली म्हणून हा नॉट इन्व्हर्टिबल आहे. दिलेला मॅट्रिक्स हा नॉट इन्व्हर्टिबल आहे. आणि आता पुढचं एक्झाम्पल पाहूयात. मॅट्रिक्स बी जो आहे त्याचा आपण डिटर्मिनंट फाइंड आउट करूयात. मग कॉस थिटा इंटू साईन इज इक्वल कॉस थिटा साईन थिटा अँड मायनस साईन थिटा कॉस थिटा. आता आपण काय करूया, त्याचा डिटर्मिनंट फाइंड आउट करू. म्हणजेच कसं करणार याला, क्रॉस मल्टिप्लिकेशन. कॉस स्क्वेअर थिटा प्लस साईन स्क्वेअर थिटा याची व्हॅल्यू काय येणार आहे, 1 येणार आहे. बरोबर, आपल्याला माहिती आहे ट्रिग्नोमेट्री मध्ये आपण 11th मध्ये पाहिले दिस इज द आयडेंटिटी. ओके, नाव हिअर द साईन स्क्वेअर थिटा प्लस कॉस स्क्वेअर थिटा इज 1, हेन्स द कॅल्क्युलेशन इज नॉट इक्वल टू 0, हेन्स विच इज नॉन सिंग्युलर. Therefore, the matrix B is invertible matrix. Okay. Now, second, third example is C here. The matrix C is 1, 3, 2, 3, 1, 2, 1, 2, 3. आता आपल्याला याचा डिटर्मिनंट फाइंड आउट करायचा आहे. 3 by 3 ऑर्डरचा मॅट्रिक्सचा डिटर्मिनंट कसा फाइंड आउट करायचा हे तुम्हाला माहिती आहे, आपण हे 11th मध्येच पाहिलेलं आहे. ठीक आहे, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते की कसं करणार याला आपण कॅल्क्युलेट. ठीक आहे, याला मॅट्रिक्स मध्ये अगोदर रिप्रेझेंट करून घ्यायचं. आपण करूयात 1 into हा एलिमेंट जो आहे तो ऍज इट इज राहील. आता 1 into 3 3 -2 into 2 4 -3 3 into 3 9 -1 into 2 2 प्लस 2 3 into 2 6 -1. ठीक आहे, म्हणजे त्याचं कॅल्क्युलेशन करून आन्सर काय येणार आहे, 3 - 4 -1 आणि -1 ला 1 ला मल्टिप्लाय केल्यानंतर आन्सर काय येणार आहे, -1च येणार आहे. ठीक आहे, हा -3 आणि 9 - 2 9 - 2 -7 बरोबर प्लस 2 into 6 -1 5. आता काय येईल याला कॅल्क्युलेट करून, -1 प्लस 7 into 3 21 प्लस 10 आन्सर काय येईल, 21 प्लस 10 31 -1. या पद्धतीने मॅट्रिक्स मल्टिप्लिकेशन करणार आहोत. पुढचं एक्झाम्पल पाहूयात. एक
यामध्ये इनवर्स ऑफ ए इज 2 मिनिटं. वन टू थ्री फोर हा मग आपल्याला एक मॅट्रिक्स दिलेला आहे, त्याचा आपल्याला इन्वर्स फाइंड आउट करायचा आहे. आता इन्वर्स फाइंड आउट करण्यासाठी आपण काय करणार आहोत, पहिल्यांदा तो मॅट्रिक्स इन्व्हर्टिबल आहे की नाही तो चेक करायचा. इन्व्हर्टिबल आहे की नाही ते चेक कसं करणार, तर त्या मॅट्रिक्सचा डिटर्मिनंट कॅल्क्युलेट करणार. आता इथे या मॅट्रिक्सचा डिटर्मिनंट 4 - 6 - 2 येतो बरोबर, म्हणजे हा 0 नाहीये. म्हणजेच या मॅट्रिक्सचा आपण इन्व्हर्स एक फाइंड आउट करू शकतो. हिअर इन्व्हर्स इज exists. Now we calculate this inverse by using the row transformation A into A inverse is equal to identity. Here we can use only row transformation. Now see here, in this first row A11 plus element is 1. Already this element is 1. Then hence we keep as it is. Don't change the place of this element. Okay, now second, the operation on second row is R2 - 3 × R1. आपण काय करणार आहोत, सेकंड रो मध्ये -3 ला आपल्याला हा 0 करायचा आहे बरोबर. आपल्याला मॅट्रिक्स ए जो आहे तो आयडेंटिटी मध्ये कन्वर्ट करायचा आहे, म्हणून आपण हा इलिमेंट 1 हवाय, हा 0 हवाय बरोबर. मग हा 0 कधी होईल, तर R2 जो इलेमेंट आहे 3 यामध्ये या इलेमेंटला जर R1 ला -3 ने मल्टिप्लाय करून ऍड केलं तर आपण तो 0 करू शकतो बरोबर. म्हणजेच R2 काय आहे, इथे 3 आहे, त्याला आपण R3 ला जर -3 ने मल्टिप्लाय केला आणि तो याच्यामध्ये ऍड केला तर तो 0 होणार आहे. म्हणजे 3 - 3 काय आला, 0 आला. तसंच आपण ऑपरेशन सेकंड रो मध्ये करतो म्हणजे ह्या पण इलेमेंट वरती ती ऑपरेशन होणार आहे बरोबर. इथे R2 काय आहे, 4 आहे, -3 R1 2 4 - 6 येईल, 4 - 6 - 2 येईल बरोबर. या पद्धतीने जसं आपण इथे ऑपरेशन केलं तसंच आयडेंटिटी मॅट्रिक्स जो होता त्यामध्ये सुद्धा हे रो ऑपरेशन करायचे आपल्याला बरोबर. मग आपण इथे R2 कोण आहे, यामध्ये 0 आहे, -3 R1 - 3 R1 = 1. मग इथे आपल्याला आन्सर काय येणार आहे, -3 येणार आहे मल्टिप्लिकेशन करून. तसंच सेकंड मध्ये या प्लस एलिमेंट मध्ये R2 काय आहे, -2 आहे बरोबर. -3 × R1 2 आहे बरोबर, म्हणजेच -2 हे बघा इथे पहा, -2 काय येईल ऑपरेशन, R2 -2 नाही, 1 मिनिट, -2 नाहीये, इथे काय येईल, -3 × -3. या पद्धतीने कॅल्क्युलेशन करून आपल्याला हा 3/2 येईल आणि 3/2 मिळणार आहे. याला आपण आता पुन्हा काय करणार आहे, -1/2 × R2 करणार आहोत. म्हणजे सेकंड रोला हा 2 ना डिवाइड करणार आहोत बरोबर, युजिंग R1 इंटरचेंजेस R1 - 2 R2. ठीक आहे, आपण काय करूयात, हा आयडेंटिटी × A इनवर्स इज इक्वल टू हा या पद्धतीने आपण याला लिहू शकतो बरोबर.
आणि हे आंसर तुमचा ए इनवर्स या पद्धतीने तुम्ही काढू शकता. दिस इज द प्रोसेस, फाइंड आउट वे टू फाइंड आउट द प्रोसेस ऑफ इनवर्स. ओके, या पद्धतीने तुम्ही इनवर्स फाइंड आउट करू शकता. आपण राहिलेला भाग हा पुढच्या लेक्चरमध्ये पाहूयात. ठीक आहे, थँक्यू.